विमानात पायलट सांगतो, आपण 30 मिनिटात उतरू. पायलट माईक बंद करायचा विसरतो. पायलट, चल गरम चहा पिऊन एक एअर होस्टेसची किस घेतो. एअर होस्टेस हे ऐकून माईक बंद करायला पडते. अचानक लहान मुलाचा पाय तिच्या पायात अडकतो आणि ती खाली पडते. मुलगा, काय ग तुला खूप घाई झालेली दिसते. पायलट बोलला ना, तो आधी चहा पिणार आहे. मुलगी, मी राखी आणली आहे, बांधून घे. मुलगा, नाही. मुलगी, का? मुलगा, मी मंगळसूत्र बांध म्हटलं तर बांधशील का? सन्नाटा. मुलगी खाली मान घालते, राखी पर्समध्ये ठेवते आणि हळूच पर्समधून मंगळसूत्र काढून म्हणते, तुझ्यात हिंमत असेल तर बांध माझ्या गळ्यात, नाहीतर मी तुला राखी बांधते. तात्पर्य, जास्त आगाऊपणा करू नका, अंगाशी येईल. हऱ्या, लाईट गेली वाटत. नाऱ्या, उकडतंय, पंखा लाव ना. हऱ्या, वाटलंच मला असं काहीतरी येड्यासारखं बोलणार तू. नाऱ्या, का रे? हऱ्या, अरे पंखा लावल्यावर मेणबत्ती विझेल ना. बंड्या एकदा त्याच्या लेखक मैत्रिणीच्या घरी जातो. बंड्या, काय बाई आहेत का? नौकर, बाई जरा विसावा घेत आहेत. बंड्या, ठीक आहे, त्यांना सांगा एक विसावा आलाय. पोलीस, टक टक टक. मक्या, कोण आहे रे तिकडं? पोलीस, आम्ही पोलीस आहोत. मक्या, काय काम आहे? पोलीस, आम्हाला बोलायचं आहे तुझ्याशी. मक्या, किती लोक आहेत तुम्ही? पोलीस, 4. मक्या, आर मग एकमेकांशी बोला की? बाई, मला माझ्या पूर्वीच्या नवऱ्याबरोबर पुन्हा लग्न करायचं आहे. वकील, तुम्हाला 8 दिवसापूर्वीच आम्ही घटस्फोट दिला होता, मग आता परत का? बाई, घटस्फोटानंतर ते खूप आनंदी दिसत आहेत आणि मी ते सहन करू शकत नाही. एक दारुडा लटपटत बसमध्ये चढला आणि साधूजवळ जाऊन बसला. तो साधू दुःखी स्वरात त्याला म्हणाला, बाळ, तुला ठाऊक नाही की तू सरळ नरकात जात आहेस. हे ऐकू तो दारोदा उठला आणि जोराने ओरडला, ड्रायव्हर बस थांबव, मी चुकीच्या बसमध्ये चढलोय. बायको, तुम्हाला झाडावर चढता येत नाही. नवरा, नाही. बायको, तुमच्यापेक्षा माकड बरं. अपमान सहन न झाल्याने 15 दिवस प्रॅक्टिस करून झाडावर चढण्यात तरबेज झाल्यावर. नवरा, आता मला झाडावर चढता येतं. बायको, मग तुमच्यात आणि माकडात काय फरक? अंतरात्म्याचा आवाज तुम्हाला सोडून सगळ्यांना ऐकू जाणे, ह्या विलक्षण क्रियेला घोरणे म्हणतात.